पकोडा त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. सर्वप्रथम ना पकोडा बनवूया. त्यासाठी बघा आपल्याला इथे लागणार आहे बेसन. इथे मी एक वाटी बेसन घेतलं आहे हे बघा. त्याच्यामध्ये आपण टाकूया सर्वात प्रथम लाल तिखट. लाल तिखट तुम्ही चवीनुसार घेऊ शकता. हळद, थोडस जिरं आणि थोडासा ओवा. त्याच्यामध्ये जाणार आहे मीठ चवीनुसार. आणि आता टाकूया आपण कांदा. पाणी टाकून मस्तपैकी मिक्स करून घेऊया आपण. हे थोडं कमीच पाणी टाकायचं आहे कारण नंतर कांद्याला पण पाणी सुटतं. याच्यामध्ये थोडासा हे बघा किंचित थोडासा आपण खाण्याचा सोडा टाकूया. ऑप्शनल आहे सोडा, टाकायचा तर टाकू शकता. तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकल्या तरी चालेल. पुन्हा मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता आपण याला तळून घेऊया. इथे आपण तेल तापवायला ठेवूया. त्यातूनच मंदाच्यावर आपण तळून घेणार आहोत. सगळ्यात पहिले आपण दही घेतलं आहे. घेणार आहोत आपण 2-3 चमचे बेसन. बघा एवढं बेसन टाकलं आहे. त्यात आपण मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकूया. पण आता याच्यात लाल तिखट टाकूया. हळद, थोडीशी धना पावडर टाकूया. मीठ टाकूया. आपण जी अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट केली आहे ती टाकूया आपण याच्यामध्ये. पाणी ऍड करूया याच्यामध्ये. बॅटर आपण एकदम पातळ करणार आहोत. हे 5 मिनिटांसाठी रेस्ट करण्यासाठी ठेवूया. तर अशा प्रकारे ठेवूया आपण. एकदम पातळ आहे. त्याच्यामध्ये बेसनची जरा पण गाठ लागली राहिली नाही पाहिजे. पूर्ण मेल्ट म्हणजे पूर्ण पातळ करून घेऊया. तेल गरम झालेले आहे. आपण याच्यामध्ये जिरे टाकूया. तेज पत्ता टाकूया.
आपली कढी उकळलेली आहे. आपण गॅस बंद करूया. आपण आता देणार आहोत तडका. तडक्यासाठी आहोत मोहरी, जीरे, हिंग, आणि सगळ्यात शेवटी गॅस बंद करू. कढीमध्ये टाकणार आहोत